आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. 20 ऑक्टोबरला वेंगुर्ला पोलीस ठाणे हद्दीत उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे यांच्या उपस्थितीत आणि पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली वेंगुर्ला शहरात रूट मार्च करण्यात आला. शिरोडा नाका, लकी स्टोअर, चारगदा, मारुती मंदिर, वेंगुर्ला बाजारपेठ, दाबोली नाका आणि परत शिरोडा नाका असं रूट मार्च करण्यात आलं. या रूट मार्च करिता 6 पोलीस अधिकारी, 32 पोलीस अंमलदार आणि CISFचे 35 जवान हजर होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.